नमस्कार. काव्य रसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. आज आषाढी एकादशी. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. विठुरायाचं तुमच्या सर्वांवर कृपादृष्टी राहो अशी प्रार्थना करतो. आणि आजच्या कवितेला सुरुवात करूया. आजची कविता मराठी आहे आणि कवितेचे शीर्षक आहे विठू जणू सृष्टी. कविता म्हणा किंवा अभंग. विठू जणू सृष्टी हे वारकरी किंवा विठ्ठलाचे भक्त जे असतात, वारकरी संप्रदाय आहे, ते त्यांचं विठ्ठल म्हणजे सर्वस्व असतं. मोठे संत होऊन गेले, तुकाराम महाराज काय, नामदेव, चोकोबाराय, ज्ञानेश्वर, जेवढे म्हणून संत आहेत, त्या सर्व संतांनी हे ब्रह्मांड सृष्टी म्हणजेच विठ्ठलाची मूर्ती, विठ्ठलाचं रूप असं एक कल्पना केली किंवा तसं ते मानायचे. म्हणून या कवितेचं शीर्षक आहे विठू जणू सृष्टी. सुरू करूया. पुंडलिक तुका जनी ज्याचे गुण गाती. पुंडलिक तुका जनी ज्याचे गुण गाती, ज्ञाना चोका मुक्ता त्यास भजती. पुंडलिक तुका जनी ज्याचे गुण गाती. पुंडलिक तुका जनी ज्याचे गुण गाती, ज्ञाना चोका मुक्ता त्यास भजती. गोरा नामा सखू नित्य पूजती. गोरा नामा सखू नित्य पूजती. त्या सावळ्या विठूची कीर्ती सांगू किती. पुंडलिक तुका जनी ज्याचे गुण गाती, ज्ञाना चोका मुक्ता त्यास भजती. गोरा नामा सखू नित्य पूजती. त्या सावळ्या विठूची कीर्ती सांगू किती. जनाबाई संगे दळण दळीशी. जनाबाई संगे दळण दळीशी, दामाजी कारणे विठू महार होशी. जनाबाई संगे दळण दळीशी, दामाजी कारणे विठू महार होशी. भक्ताच्या हाके क्षणात धावशी. भक्ताच्या हाके क्षणात धावशी. ऐसा देव माझा पंढरपुरवाशी. ऐसा देव माझा पंढरपुरवाशी. अवघे संतजन भजन रंगती. अवघे संतजन भजनी रंगती. रंकराव सारे कीर्तनी नाचती. अवघे संतजन भजनी रंगती. रंकराव सारे कीर्तनी नाचती. आषाढे कार्तिकी लाखो जन जमती. आषाढे कार्तिकी लाखो जन जमती. वैष्णवांचे मेळे दिंड्या पंढरी जाती. वैष्णवांचे मेळे दिंड्या पंढरी जाती. दुर्दैवाने गतवर्षीचे दोन्ही आषाढी आणि कार्तिकी एकादशी आणि आता ही आषाढी एकादशी, तशा दिंड्या, तसे वैष्णवजन जाऊ शकले नाहीत ह्या कोरोनाच्या महामारीमुळे. हे दुर्दैव आहे. पण शेकडो वर्ष ही परंपरा सुरूच आहे. अवघे संत जन भजनी रंगती. अवघे संत जन भजनी रंगती. रंकराव सारे कीर्तनी नाचती. आषाढे कार्तिकी लाखो जन जमती. वैष्णवांचे मेळे दिंड्या पंढरी जाती. तेव्हा तिथे परिस्थिती कशी असते, पंढरपूरला गेल्यानंतर त्या संतांची, त्या वारकऱ्यांची मनस्थिती कशी असते. उताविळ सारे विठूच्या भेटी. उताविळ सारे विठूच्या भेटी. विठू दिशे त्यांना जळी स्थळी काष्टी. बघा, हे वारकरी जे असतात ते एक दुसऱ्याच्या पाया पडतात प्रत्येकाला. तो वारकऱ्याचं वय किती आहे ते तिथे महत्त्वाचं नसतंच. ते वारकरी म्हणजे समोरचा आपला जो वारकरी आहे तोच विठ्ठलाचं स्वरूप आहे, विठ्ठल आहे असं समजून ते एकमेकांना नमस्कार करतात, गळाभेट घेतात. आणि वारकऱ्याच नाही तर त्यांना जळी तळी काष्टी तो विठ्ठलच दिसतो. म्हणून तर नामदेव कुत्र्याच्या मागे, तो कुत्रा जेव्हा त्यांची भाकरी घेऊन फिरवतो तेव्हा मागे त्याच्या काय घेऊन जातात, तूप घेऊन जातात, अरे कोरडी खाऊ नको म्हणून. कारण त्यातसुद्धा त्यांना विठ्ठल वाटतो. तो भुकेलेला प्राणी आहे, त्यात विठ्ठलाचं रूप आहे. संत दामाजी, त्यांनी थंडीत दगडांना पांघरून घातलं. लोकांना जे दुष्काळ पडला होता तेव्हा सगळं अन्नधान्य वाटलं. त्यांनी परिणामाची पर्वा केली नाही. मग ते सगळीकडे त्यात विठ्ठल दिसतो त्यांना. उताविळ सारे विठूच्या भेटी. विठू दिशे त्यांना जळी स्थळी काष्टी. आनंदती हरकती होता दृष्टादृष्टी. आनंदती हरकती होता दृष्टादृष्टी. विसरती बाकी सारे विठू जणू सृष्टी. विसरती बाकी सारे विठू जणू सृष्टी. जेव्हा विठ्ठल त्यांचं प्रत्यक्ष दर्शन होतं मूर्तीचं, तेव्हा त्यांना कसलंच भान राहत नाही. फक्त ते विठ्ठलमय झालेले असतात. विठ्ठलाच्या नजरेत नजर जेव्हा त्यांची घालतात
ते बघतात विठ्ठलाकडे, तेव्हा त्यांना कसलं भान राहत नाही दुसरं, ते विठ्ठलमय पूर्ण झालेले असतात आणि अवघी सृष्टी हे विठ्ठलच आहे असं त्यांना वाटू लागतं. अशी ही साधारण कल्पना आहे. कल्पना म्हणजे तसं असतं. तर ही कविता आजची तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून अवश्य कळवा. कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायचं राहिलं असेल आणि ह्या चॅनलला कोण नवीन असेल तर तो अवश्य सबस्क्राईब करा. आणि आता परत आपण भेटू 27 तारखेला एक चांगली स्पेशल कविता घेऊन, खास कविता घेऊन, खास दिवशी. धन्यवाद.